22 जानेवारी गोंयांत रामलल्लाचे प्राण प्रतिष्ठापने वेळार जल्लोष जाल्लो। आता 19 फेब्रुवाराक शिवजयंती। सरकार दिवचले शिवजयंती मनयता। ब्रह्मेशानंद स्वामीन प्रमोद सावंत सरकाराचे कौतुक केले। 22 जानेवारी ही सामान्य तारीख नाही, तर राष्ट्र उभारणी करण्याचं, ज्याला आम्ही रामराज्य म्हणतो, त्या रामराज्याचा पाया आम्ही 22 जानेवारी मानतो। तर भविष्यामध्ये कोणाचंही सरकार जे आहे त्या सरकारच्या माध्यमातून रामाचा आदर्श डोक्यात ठेवून त्यांनी काम करावं। तर असं हे रामराज्य जे आहे ते सगळ्याकडे पसरावावं, यासाठीचे काम जे आहे ते सर्वांनी सुरू केलेलं आहे। आत्ता 19 तारीखला शिवजयंती आहे। मोठ्या प्रमाणामध्ये सगळे गोमंतकीय भगवा परत होणार आहे। जसा 22 जानेवारीला झाला, आता परत एकदा भगवा होणार आहे, तो शिवजयंतीच्या दिवशी। आणि 18-19 तारीखला तर मला सांगितलं की सीएमने शासकीय जो आधार आहे हा या शिवजयंतीच्या कार्यक्रमांना दिलेला आहे। त्याचा मोठा कार्यक्रम जो आहे तो डिचोलीमध्ये पण होतो आहे, साखळीमध्ये पण होतो आहे, वेगवेगळ्या ठिकाणी होतो आहे। हे सगळं सुचिन्ह आहे। समाजाला सोबत घेऊन समाजाला उत्तम आदर्श त्यांच्या डोक्यात रुजवण्याचं हे काम आहे। आणि म्हणून सीएमना खूप खूप आशीर्वाद। मजगती ब्रह्मेशानंद स्वामी राजकारणात उतरता म्हणून चर्चा सुरू असा। तांका विचारल्यार ते सांगता सध्या खंय आध्यात्मिक कार्य। आज पद्मनाभ स्वामींचा पुण्यतिथीचं काम कार्य आहे आणि इथे आजचा संदेश जो आहे हा संदेश आहे की आज समस्त गोमंतकीयांना पद्मनाभ स्वामींचे आशीर्वाद लाभावे। प्रुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळी।